सिंधुदुर्ग धर्मप्रांत 2005 साली उदयास आला। या धर्मप्रांतातील सावंतवाडी मिलाग्रीज महामंदिराचं नूतनीकरण गेल्या 5 वर्षापासून सुरू करून आजच्या घडीला पूर्णत्वास आलाय। या स्थापना झालेल्या ऐतिहासिक मिलाग्रीज कॅथेड्रलचा भव्य उद्घाटन व आशीर्वाद सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला। पाहूयात। आर्चबिशप एमेरिटस ऑफ बॉम्बे हांका फुडें सरून रिबीन कातरून हांगासर उबारलेली पाटी उक्ती करूंक विनंती करता। आमी सगळीं व्हडल्यान ताळयो वाजोवया। Check.
फोटो मारते मी